हॅलो फ्रेंड्स, सिंपल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी या प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करणार आहे. स्पेशली या प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करण्याचं कारण हे आहे की बरेचदा आपण प्रॉडक्ट घ्यायच्या आधी बराचसा रिसर्च करतो ऑनलाईन. तर मी कालच हा प्रॉडक्ट विकत घेतलेला आहे, अरोमा प्रोफेशनल प्लस राईस कुकर. तो स्लो कुकर म्हणून, फूड स्टीमर म्हणून आणि मल्टी कुकर म्हणून सुद्धा वापरू शकतो आपण. तर प्रॉडक्टचं रिव्ह्यू तुम्हाला देते मी कसं आहे ते. पण प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करण्यामागचं हेच कारण आहे की आपण बरेचदा प्रॉडक्ट्स घ्यायच्या आधी त्याचं बरंचसं ऑनलाईन रिसर्च करतो. तर हा जर व्हिडिओ माझा आजचा कोणाच्या कामी आला तर त्याचा मला फारच आनंद होईल. त्यासाठी मी याचं अनबॉक्सिंग करते आज. तर चला मग बघूया हा कसा आहे तो. आणि आज आपण याच्यामध्ये लाईव्ह डेमोसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. भात राईस बनवून बघूया. तर या प्रॉडक्टचं या राईस कुकरचं बेस्ट मला पार्ट आवडला तो याच्यामध्ये सॉतेन सीमर आहे की जस्ट तो राईस कुकर म्हणून नाही तर आपण याच्यामध्ये पूर्ण आपलं जेवणसुद्धा बनवू शकतो. तर आपल्याला कधी चिकन बनवायचं आहे, नाहीतर मग बिर्याणी बनवायची आहे, व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी, नाही तर प्लेन राईस करायचं आहे. जनरली इंडियन कुकिंगमध्ये आपण प्लेन राईस, नाहीतर आपल्याला क्विक राईस लागतो, सूप, सॉतेन सिमर. तर हे सगळे ऑप्शन्स याच्यात असल्यामुळे मला हा कुकर मी सिलेक्ट केलेला आहे. आणि हा इलेक्ट्रिसिटीवरती चालतो मेनली. याच्यावरती हे डिले टायमर पण ऑप्शन आहे की आपल्याला लगेच जेवण बनवायचं नसेल, काही वेळाने बनवायचं असेल तर यामध्ये आपण सगळं टाकून जेवण टाईम सेट करू शकतो आणि त्यानंतर ते जेवण त्या टायमिंगला स्टार्ट होणार ते. आणि जेवण बनवून झाल्यानंतर ते ऑटोमॅटिकली स्टॉप होऊन जातं. तर आपल्याला काळजी करायची पण गरज नाही आहे की आपण गॅस बंद नाही केला आहे. तर दिस इज अ व्हेरी बेस्ट पार्ट आहे याचा. तर बघूया तर याच्या आतमध्ये काय काय आहे ते. याच्यामध्ये त्यांनी हे 2 स्पून्स दिलेले आहेत. हा स्टीमिंग रॅक दिलेला आहे. इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे. काही इम्पॉर्टंट नोटीस त्यांनी दिलेली आहे. आणि हा जो कंटेनर आहे त्यात आपण जेवण बनवायचं आहे. तर अराउंड 20 कप्स ऑफ राईस बनतात त्याच्यामध्ये. आणि हा त्यांनी मेजरिंग कपसुद्धा दिलेला आहे. याच्यात मी आता राईस ठेवलं आहे. मी तुम्हाला राईस बनवून दाखवणार आहे याच्यामध्ये. तर सर्वात प्रथम त्यांनी मॅन्युअलमध्ये सांगितलेलं की हे जे काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत त्या स्वच्छ साबणाच्या पाण्याने धुवून घ्याव्या आणि नंतरच वापराव्या. तर मी याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पुसूनही घेतलेला आहे. स्वच्छ पुसून घ्यायला सांगितलं त्यांनी. हा जो कंटेनर आहे तो बाहेरून ओढला नाही पाहिजे अजिबात, नाहीतर हे डॅमेज होण्याची शक्यता आहे हा कुकर. तर चला मग सगळ्यात प्रथम आपण याच्यामध्ये राईस बनवूया. हा कंटेनर मी यात ठेवून दिलेला आहे. मी अजून 1 कप राईस घेतलेला आहे. 2 कप्स टाकणार आहे मी याच्यामध्ये राईस. तर तो सुद्धा मी वॉश करून घेते स्वच्छ आणि त्यानुसार मग मी याच्यात पाणी घालणार आहे 3 कप्स. आता मी 2 कप राईस या कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि इथे त्यांनी काही वॉटर लाईन्स दिलेल्या आहेत. तुम्ही 2 कप जर हा राईस टाकला असेल त्यामध्ये त्या वॉटर लाईन अनुसार पाणी घाला. तर मी आता पाणी घालते.
साधारण 2 कपला अडीच कप पाणी हे टाकावं लागलं मला ॲज पर द वॉटर लाईन याच्यामध्ये जी दिली आहे त्यानुसार. आता मी हे क्लोज करते. याच्या आधी मी याच्यात मीठ घालते. तर आता मी यात मीठ घालून घेते चवीनुसार. याला आपण आता बंद करूया. याला मी प्लग इन केलेलं आहे. तर आपण याला स्टार्ट करूया. आणि आपण व्हाईट राईस बनवतोय तर व्हाईट राईसचं मी ऑप्शन इथे प्रेस करते. तर तो आता स्टार्ट होईल. स्टार्ट झालेला आहे. आपण थोडा वेळ थांबूया आणि त्यानंतर बघूया आपला राईस कसा बनतोय तो. साधारण अर्ध्या तासानंतर हा राईस रेडी झालेला आहे. तर आता आपण पाहूया की आपला राईस कसा झालाय तो. जसं पाहू शकता की वॉर्म इथे हे रेड बटन ऑन झालेलं आहे. ज्यामुळे काय होतं की आता राईस आपला रेडी आहे, पण आता तो गरम राहणार जोपर्यंत आपण त्याला ऑन करत नाही. तो ओपन करून बघूया आपला राईस कसा झालेला आहे तो. ओपन करण्यासाठी आपल्याला हे बटन प्रेस करायचं आहे. त्याच्यातलं सगळं प्रेशर आहे तो रिलीज करायचा आहे. जसं तुम्ही बघू शकता. छान असा फ्लफी राईस आहे. तर आय थिंक सो हे बेस्ट ऑप्शन आहे की आपण जेवण अर्ध्या तासात आपलं बाकीचं इतर जेवण, चपात्या आणि भाजी एका साईडला बनवू शकते आणि आपण याच्यात गरम गरम राईसही बनवू शकतो. काही वेळात कधी जास्त गेस्ट वगैरे येणार असतील तर मला वाटतं मस्तपैकी ऑप्शन आहे. आणि रोजच्यासाठी सुद्धा गरम गरम आपल्याला जेवण खायचं असेल तर आपण हा राईस कुकर वापरू शकतो. तर हे कीप वॉर्म ऑप्शन जोपर्यंत आपण हे स्विच ऑफ नाही करत आहे तोपर्यंत राहतं. तर मी याला आता स्विच ऑफ करून टाकते. स्विच ऑफ झालेला आहे आणि मी याला प्लग आउट करून टाकते. याचे पॉझिटिव्ह पॉईंट्स असे आहेत की हा इझी टू क्लीन आहे आणि सेकंड बेस्ट पॉईंट आहे की आपल्याला लक्ष ठेवावं नाही लागत. एकदा आपण याच्यामध्ये भात शिजायला घातला, जे काही आपलं कुकिंग मटेरियल शिजत घातलं तर ते आपल्या टायमिंगानुसार कुक होतं आणि ते ऑटोमॅटिकली स्विच ऑफ होतं. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला काही इन्फॉर्मेशन देऊ शकला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.